बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. उपजिल्हा रुग्णालयात पूर्णवेळ फिजिशियन नाही, ऑन कॉल फिजिशियन नियुक्त करण्यात आलेत. मात्र आता 108 अँब्युलन्सवर डॉक्टर उपलब्ध होत नसल्यानं सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक 108 आणि उपजिल्हा रुग्णालय प्रशासनाकडून एकमेकांवर बोट दाखवण्याचे प्रकार होत असताना निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचं काही सोयरसूतक राहिले की नाही असा सवाल किंवा असा प्रश्न विचारला जातो आहे. सरकारकडून केवळ आश्वासनं दिली जात असून दिवसेंदिवस आरोग्य यंत्रणा कोलमडत चालली आहे. उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांसाठी फिजिशियन द्यावा या मागणीसाठी अनेक आंदोलनं, उपोषणं झाली. त्यानंतर ऑन कॉल फिजिशियन नियुक्त करण्यात आले. मात्र आता 108 रुग्णवाहिकेवर डॉक्टर उपलब्ध नाही. अतिगंभीर रुग्णांना याचा फटका बसतोय. खासगी रुग्णवाहिकेनं गोवा बांबोळी गाठावी लागते. रेफरल होणाऱ्या रुग्णांची संख्या अधिक असल्यानं डॉक्टर टिकत नसल्याचं 108 प्रशासनाचं म्हणणं आहे. तर गोवा बांबोळीला पाठवण्यात येणाऱ्या रुग्णांच्या संख्येत बऱ्यापैकी घट झाल्याचं उपजिल्हा रुग्णालय प्रशासन सांगतंय. दरम्यान आरोग्य यंत्रणेतील कर्मचाऱ्यांचा अभाव आहे, त्यामुळे त्यांच्यावर ताण पडतो. असुविधांमुळे लोकांचे हाल होत असताना लोकप्रतिनिधी सुशेगात आहेत, अशी प्रतिक्रिया सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव आणि राजू मसूरकर यांनी व्यक्त करत नाराजी व्यक्त केली आहे. आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी या प्रश्नी लक्ष घालून सुविधा देण्याचं मान्य केलेलं असताना दिवसेंदिवस नवीन समस्या समोर येत आहेत. मात्र दुसरीकडे जिल्हा शल्य चिकित्सकांनी आदेश देऊन साधा सुरक्षा रक्षक रुग्णालयात हजर होत नाही, त्यामुळे आरोग्य यंत्रणेतील कारभार रामभरोसे चाललाय. सरकार केवळ आश्वासन देत असल्यानं सामान्यात नाराजी आहे. खासदार आमदारांना रुग्णांचं काही सोयरसूतक नाही का असा सवाल जनता विचारते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.